हस की जरा. अजून हस की. तुझं नाव सांग. योगेश माने. जोरात ऐकायला यायला पाहिजे. नाव सांग, तुझं काय नाव आहे? योगेश माने. माने. कितवीला आहे तू शाळेत? सिनियर KG ला. सिनियर KG ला. हा. कुठला कट करायचा आहे तुझा? बटरफ्लाय. बटरफ्लाय. हा. त्याला मोठे केस पाहिजेत ना रे बा. हा. बघूया, आपण ट्राय करूया बटरफ्लाय करायला. हा. मम्मीने कुठला कट करायला सांगितलं? बटरफ्लाय. बटरफ्लाय सोय. हा. करूया आपण. हा. हा. ते नाही. किती दिवस आहे विसर्जन. तुझं नाव काय आहे? जियांशी. जियांशी. कितवीला आहे शाळेत? 10वीला? सिनियर KG. मला वाटलं तू 10वीला आहे ग शाळेत.